आज आपण करणार आहोत मटर मोमोज। सुरुवात करूया। त्यासाठी आपण काय करायचे की पहिले इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे, 1 टीस्पून विनेगर, चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि आता पाणी घालून हा मैदा आपण छान मळून घ्यायचा आहे। आपला मैदा मळून झालेला आहे। कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता। आता आपल्याला हे रेस्ट करण्यासाठी 20 ते 25 मिनिटं बाजूला ठेवायचे। आता सगळ्यात आधी आपण स्टफिंग करूया। स्टफिंग करण्यासाठी मी इथे वाटाणे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत। हे 3 कप एवढे वाटाणे आहेत। हे आता आपण मिक्सरला ग्राइंड करायचे, म्हणजे आडमोड वाटायचे। आपले वाटाणे आडमोड असे वाटून झालेले आहेत। बघू शकता खूप बारीक असं आपण वाटलेलं नाहीये। आता आपण गॅस ऑन करूया। साधारण 2.5 ते 3 टेबलस्पून एवढं तेल घालूया। तेल गरम झाले। आता आपण इथे 2 टेबलस्पून एवढा लसूण घालायचे। लसूण बारीक चिरून घेतलेला आहे। लसूण थोडा होत आला की मग त्यात 1 टेबलस्पून एवढं किसलेलं आलं घालायचं। आलं आणि लसूण छान खरपूस झालेला आहे। आता इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, त्या घालूया। बारीक चिरून मी 2 कांदे घेतलेत, ते घालूया। अर्धी वाटी बारीक चिरलेला कोबी मिक्स करूया। गॅस मात्र आपल्याला इथे मोठाच ठेवायचा आहे। आता मटर घालूया, मिक्स करूया। चवीप्रमाणे मीठ आणि 1 टीस्पून एवढी काळी मिरी पावडर मिक्स करूया। आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ घेऊया। 5 मिनिटं झालेली आहेत, उघडून पाहूया। छान झालेलं आहे। आपल्याला अगदी खूप शिजवून घ्यायचं नाहीये। आता आपण हे थोडंसं पोटॅटो मॅशरनी बारीक करून घेऊया। आता ह्याच्यात अर्धी वाटी एवढी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, मिक्स करूया। आता गॅस बंद करूया आणि त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे। हे मिश्रण जोपर्यंत थंड होतंय तोपर्यंत आपण आपला डो तयार झालाय का बघूया। आता हा जो मैदा आहे तो आपल्याला अगदी छान मळून घ्यायचा आहे। आपल्याला जर मोमो छान व्हायला हवे असतील तर हे मळणंही तितकंच गरजेचं आहे आणि ते कशा पद्धतीने मळायचं ते मी तुम्हाला दाखवते। थोडंसं तेल घ्यायचंय, आपला मैदा छान मळून झालेला आहे। असं छान मळून घेतल्यामुळे मैदा खूप सॉफ्ट होतो आणि आपल्याला छान लाटताही येतो। तर आता ह्या मैद्याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया आणि त्याच्या पुऱ्या लाटूया। आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत। ह्या आपण वाटीच्या साहाय्याने किंवा कुकी कटरच्या साहाय्याने गोल कापून घ्यायचे आहेत। इकडे एका बाजूला मी पाणी गरम करत ठेवलंय स्टीमरमध्ये आणि मी तुम्हाला आता ह्या मोमोजचे 3 शेप्स दाखवणार आहे। सुरुवात करूया। ही एक पुरी मी घेतलेली आहे, त्यात
स्टफिंग भरायचे, स्टफिंग अगदी मस्त भरपूर भरायचे आणि ही दोन्ही टोकं चिकटवून घ्यायची. आपण मैदा छान मळून घेतलेला आहे, तो असा चिकट झालेला आहे, त्याच्यामुळे त्याला बंद करताना पाणी किंवा दूध हे काहीही लावण्याची आवश्यकता नाही. आता पहिला शेप जो आहे तो बघा कसा. ही 2 टोकं आपण जुळवून घेतलेली आहेत आणि हा अगदी सोपा असा आपला एक शेप तयार आहे. एक शेप आपला बनवून झालेला आहे. आता दुसरा शेप बनवूया. आपला दुसरा शेप सुद्धा बनवून तयार आहे. आता पाहूया तिसरा शेप. तिसरा शेप सुद्धा तयार आहे. आता आपण हे सगळे मोमोज स्टीमरमध्ये ठेवून एक 10 मिनिटं स्टीम करून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहेत. पाहूया मोमोज झालेत का. आपले मोमोज तयार आहेत. गॅस बंद करूया. मोमोज आपले थंड झालेले आहेत. आता काढून घेऊया. अशा प्रकारे आपले मटर मोमोज तयार आहेत. 3 वेगवेगळ्या शेपमधले मटर मोमोज आपण केलेले आहेत. अशाच छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.